नमस्कार मित्रांनो, मी राजदीप कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज रत्नागिरीच्या राजाचं विसर्जन आहे. ते बघायला आपण मांडवीमध्ये जातोय आणि खूप मोठी मिरवणूक असते. तर खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. तर चला जाऊया.
फिरवलं नाही. तो गेल्याशिवाय नाही काढणार. मोबाईलला फोटो काढ व्हिडिओ चालू काहीतरी आलं